नमस्कार मित्रांनो, या सिरीजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बोलूया एम एस सी आय टीमध्ये येणाऱ्या अपडेट्सबद्दल. ह्या फ्रेमवर्कचे अपडेट डाऊनलोड आणि इन्स्टॉल कसे करायचे, सर्वात आधी आपण काय करूया, आपल्या इराच्या वेबसाईटला येऊया जिथून आपण इरा डाउनलोड केलं होतं. इथे आपण शोधलं तर कुठेही आपल्याला इराचे अपडेट डाउनलोड करण्यासाठी पॅच सापडणार नाही, त्यामुळे या वेबसाईटवरून आपला काही उपयोगच होणार नाही. अपडेट आलेले हे ॲटोमॅटिकली इम्प्लिमेंट होतात, हे आपल्याला मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी कळवलेलं आहे. ॲक्च्युली कसे होतात ते आपण पाहूया. आपला जो सर्वर आहे तो सर्वर हा आहे ना की सिस्टीम आहे. या सर्वरमधील डॉ स्क्रीनमध्ये काही मॅसेजेस दिसत आहेत. पहिली आहे वेलकम टू इरा, त्यानंतर दुसरी आहे करंट वर्जनबद्दल, तिसरी आहे एल एफ लॉग इन, चौथी आहे तुमच्या विद्यार्थ्याचं लॉग इन करण्यासाठीची लिंक, त्याखाली आहे डेट अँड टाईम. ओके, हे झालं आपल्या सर्वरच्या मेन स्क्रीनबद्दल. हा तिथं आपल्याला करंट वर्जन जे आहे त्याचा काही कोड दिसतो आहे. आता या कोडचं ब्रेकअप या प्रकारे आहे, 18 हे 18 म्हणजे 2018 वर्ष आहे, त्यानंतर 02 म्हणजे फेब्रुवारी, ओके, आणि हे 10 म्हणजे 10वं अपडेट. आता आपल्याला लक्षात आलं असेल की हे अपडेटची नावं कसे पडतात, पण अपडेट आलेले कसं कळणार, त्यासाठी माझ्याकडे एक स्क्रीनशॉट आहे, तो स्क्रीनशॉट रेफर करा. आता ह्या स्क्रीनशॉटमध्ये पहा तर तुम्हाला इथे करंट वर्जन जे आहे म्हणजे या स्क्रीनशॉटच्या प्रमाणे जानेवारीमधलं 44वं अपडेट इन्स्टॉल होतं, आणि ही जी डेट अँड टाईमची लाईन आहे त्याखाली एक एक्स्ट्रा लाईन आली आहे, ऑन नेक्स्ट रन द वर्जन विल बी 18-10. म्हणजे हे अपडेट व्हायच्या आधीचा मी स्क्रीनशॉट घेऊन ठेवलेला आहे. आता अशा वेळेस काय करायचं आहे, फक्त हा जो सर्वर आहे क्लोज करायचा आहे वरून आणि परत चालू करायचा, यापेक्षा कुठलीही ॲक्टिव्हिटी आपल्याला करायची नाही. क्लोज करताना एक लक्षात ठेवा की विद्यार्थी जर तुमचे कुठे लॉग इन असतील तर ते ॲटोमॅटिकली लॉग इनच्या बाहेर फेकले जाणार आहेत. त्याचबरोबर अपडेट आलेले हे कसं अजून कळण्याचा दुसरा मार्ग म्हणजे ज्यावेळेस आपण एल एफ लॉग इन करतो आणि डे स्टार्ट करायला जातो तेव्हाच आपल्याला असा मेसेज दाखवतो, यू आर रन युझिंग ओल्डर वर्जन ऑफ इरा, प्लीज ट्राय आफ्टर सम टाईम. ओके, आता तुम्ही याप्रमाणे सर्व्हर अपडेटसुद्धा केलं आणि लॉग इन करायला जाता त्यावेळेस लॉग इन होत नाही, याचं कारण असं आहे, हा वेब ब्राउझर आहे आणि वेब ब्राउझरमध्ये हिस्ट्री स्टोअर असते आणि हिस्ट्री आपल्याला नवीन वर्जन अपडेट डिटेक्ट करू देत नाही, हिस्ट्री डिलीट करावी लागेल. ब्राउझरची हिस्ट्री डिलीट करण्यासाठी तुम्हाला शॉर्टकट आहे कंट्रोल शिफ्ट आणि डिलीट बटन, की तुम्हाला हिस्ट्री क्लिअर करण्यासाठी ऑप्शन येईल, त्यामध्ये टाईम रेंजमध्ये तुम्ही ऑल टाईम निवडावं आणि क्लिअर करावं. ओके, क्लिअर केल्याच्या नंतर तुम्हाला परत एकदा ब्राउझर पेज ओपन करावं लागेल आणि या डॉ स्क्रीनमध्ये दिसणारं वर्जन आणि या ठिकाणी दिसणारा वर्जन कोड हा सेम आहे का नाही ते एकदा रेफर करावं. आता तुम्ही ज्यावेळेस लॉगआउट करता किंवा लॉग इन स्क्रीनवर असता त्यावेळेस तुम्हाला इथेसुद्धा वर्जन कोड इथे दिसतो हेडर लाईनमध्ये आणि इथे एम के सी एल लोगोच्या खाली वर्जन कोड दिसतो, त्यामुळे इथे काही आपल्याला लॉग इन करण्याच्या आधीच क्लिअर होऊन जातं की वर्जन अपडेट झालेलं आहे की नाही. आता तुम्ही लॉग इन करून बाकीचे ऑपरेशन्स रेग्युलर करू शकता. या व्हिडिओपुरतं एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.